रुको जरा सबर करो। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे एडिट्स बाय साहिल। तर आजचा व्हिडिओ आपला फुल जबरदस्त झालेला आहे। आजच्या व्हिडिओमध्ये वापरलेले मटेरियलची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळेल। वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, पण आजच्या मटेरियलला पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल। आणि तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक करून द्या, आणि चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा। बीटमार्क आणि शेक इफेक्टची लिंकही तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळेल। वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे। आणि हो, बीटमार्क आणि शेक इफेक्टलाही पासवर्ड दिलेला आहे। आणि तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, आयडी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल। आणि तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता। चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरू करू। तू ही तो जन्नत मेरी, तू ही मेरा जन्नत, तू ही तो मन्नत मेरी, तू ही रूह का सुकून। ओ आगे तो लाओ चांदनी से नूर के, कभी कभी ऐसा होता है जागे जागे कोई सोता है, घटी बना लो रोशनी से नूर के।
जाने से प्यार कभी मरता है क्या?